Okay, the next point now see the factors affecting or influencing on the mechanism मध्ये in there the factors influencing on mechanism of SN2, mechanism of कोणाच्या SN1 आणि SN2, mechanism of SN1 and SN2, SN1 आणि SN2 च्या मेकॅनिझम मध्ये फॅक्टर्स मध्ये तिसरा फॅक्टर आता आपण पाहूया. द थर्ड फॅक्टर दॅट इज द सॉल्व्हंट पोलॅरिटी. सॉल्व्हंटची पोलॅरिटी. आता पोलार सॉल्व्हंट म्हणजे यू नो दॅट इज द हॅव्हिंग द पोलॅरिटी. सॉल्व्हंट पोलॅरिटी, दिस इज द ऑल्सो important and interesting point. This is solvent polarity. You know that first of all we see SN1 reaction. The SN1 reaction proceeds. SN1 reactions कशाने proceed होतात? The SN1 reactions proceed via formation of, काय फॉर्म करतात ते? Proceed via formation of कार्बोकॅटायन इंटरमिजिएट. कार्बोकॅटायन काय बनवतात हे? इंटरमिजिएट. कोण? SN1 वाले. SN1 यू नो दॅट SN1 रिएक्शन मध्ये काय बनतो? कार्बोकॅटायन इंटरमिजिएट बनत असतो, हे तुम्हाला माहिती आहे. SN1 रिएक्शन प्रोसीड फॉर्मेशन ऑफ कार्बोकॅटायन इंटरमिजिएट. कार्बोकॅटायन इंटरमिजिएट बनत असतो. आता आपण म्हणालो सॉल्व्हंट. ओके, द गुड आयोनायझिंग सॉल्व्हंट, एखादा सॉल्व्हंट चांगला आयोनायझिंग सॉल्व्हंट कोणाला म्हणतात? गुड आयोनायझिंग सॉल्व्हंट इज, गुड आयोनायझिंग सॉल्व्हंट कोणता आहे? कोणाला आपण चांगला आयोनायझिंग सॉल्व्हंट म्हणूया? गुड आयोनायझिंग सॉल्व्हंट दॅट इज पोलार सॉल्व्हंट. त्यालाच काय म्हणूया आपण? पोलार सॉल्व्हंट. तर एखादा आयन चांगला आयन आहे, गुड आयोनायझेशन करतो, दॅट इज द पोलार सॉल्व्हंट. जो आहे तो काय करतो की तो स्टेबल करून जातो कोणाला? आयन्सला. विच स्टॅबिलायझेस द आयन. विच जो काय करतो? स्टॅबिलायझेस द आयन. विच स्टॅबिलायझेस द आयन बाय सॉल्व्हेशन. आयनला स्टॅबिलाइज करतो कशाने? बाय सॉल्व्हेशन करत. त्याला म्हणतात गुड आयोनायझिंग सॉल्व्हंट. तर सॉल्व्हंट पोलॅरिटी पॉइंट चालू आहे. गुड आयोनायझिंग सॉल्व्हंट म्हणजेच पोलार सॉल्व्हंट. तर पोलार सॉल्व्हंट स्टॅबिलाइज करतो आयन्सला. स्टॅबिलायझेस द आयन. स्टॅबिलायझेस द आयन बाय कशाने करतो? बाय सॉल्व्हेशन. आता आयन कार्बोकॅटायन हे आयन आहेत बघा. आयन कोणते असतात? कार्बोकॅटायन आणि ॲनायन हे आयन असतात, तुम्हाला माहिती आहे. तर सॉल्व्हेशन ऑफ कार्बोकॅटायन दोन्ही पाहतो आपण. सॉल्व्हेशन ऑफ कार्बोकॅटायन पण असते आणि सॉल्व्हेशन ऑफ ॲनायन पण. नाव द सॉल्व्हेशन ऑफ कार्बोकॅटायन, कार्बोकॅटायनचा सॉल्व्हेशन इज रिलेटिव्हली पुअर असते. इज रिलेटिव्हली पुअर म्हणजे कार्बोकॅटायन सॉल्व्हेशन होत नाही. कार्बोकॅटायनचं सॉल्व्हेशन होतो का? होत नाही. द सॉल्व्हेशन ऑफ कार्बोकॅटायन इज रिलेटिव्हली पुअर बट द anions आर सॉल्वेटेड बाय. परंतु द सॉल्व्हेशन ऑफ anion, सॉल्व्हेशन ऑफ anion इज बाय हायड्रोजन बॉन्डिंग. कशाने होते? बाय हायड्रोजन बॉन्डिंग ऑफ सॉल्व्हंट. हायड्रोजन बॉन्डिंग ऑफ कोणाच्या? सॉल्व्हंटच्या. हेच सॉल्व्हंटचे हायड्रोजन बॉन्डिंग करतात ते ॲनायॉनचा सॉल्व्हेशन होते. सॉल्व्हेशन मीन्स सॉल्व्हंट addition, that is called as solvation, addition of solvent. Now हायड्रोजन बॉन्डिंग कोणाला करतो? सॉल्व्हंटला. anion is by hydrogen bonding solvent, that is यालाच म्हणतात, that is हे सॉल्व्हंट म्हणजेच प्रोटिक सॉल्व्हंट. इट इज कॉल्ड एज प्रोटिक सॉल्व्हंट. म्हणजे जे प्रोटॉन डोनेट करतात, हायड्रोजन डोनेट करतात, हायड्रोजन आणि प्रोटॉन, दॅट इज कॉल्ड एज प्रोटिक सॉल्व्हंट. प्रोटिक सॉल्व्हंट मध्ये काय होते? मग SN1 रिएक्शन इज फेवर्ड होते, प्रोसीड होते. दिस SN1 रिएक्शन देअरफॉर म्हणून SN1 reaction proceed rapidly. SN1 reaction proceed कशी घडते? फास्ट घडते. proceed rapidly. रॅपिडली होते. SN1 reaction proceed rapidly. कशामध्ये होते? इन प्रोटिक सॉल्व्हंट्स. इन
इन पोलार प्रोटिक ते कसे असले पाहिजे, इन पोलार प्रोटिक सॉल्व्हंट, पोलार असून कसे असायला पाहिजे, प्रोटिक सॉल्व्हंट असायला पाहिजे. इन पोलार प्रोटिक सॉल्व्हंट, जर पोलार प्रोटिक सॉल्व्हंट असेल तर SN1 रिएक्शन फास्ट होते, रॅपिडली होते, प्रोसीड रॅपिडली. सो दिस इज द फॅक्टर अफेक्टिंग ऑन द मेकॅनिझम ऑफ SN1 रिएक्शन वर हा फॅक्टर अफेक्ट करायला. अशाच प्रकारे जर SN2 रिएक्शन असेल तर SN2 रिएक्शन मध्ये नाउ द SN2 रिएक्शन डज नॉट डिपेंड्स ऑन द पोलार प्रोटिक सॉल्व्हंट. ओके, द SN2 रिएक्शन रेट, SN2 रिएक्शनचा रेट, SN2 reaction, the rate is not depend on, in case of SN2 reaction the rate is not depend on the polar protic solvent. polar protic solvent याला अप्रोटिक सॉल्व्हंट पाहिजे SN2 ला. का? कारण SN2 मध्ये माहिती आहे तुम्हाला, इन SN2 रिएक्शन, इन SN2 मेकॅनिझम, SN2 मेकॅनिझम मध्ये स्लो स्टेप मध्ये, SN2 मेकॅनिझमच्या स्लो स्टेप मध्ये, इन SN2 मेकॅनिझम इन स्लो स्टेप द सबस्ट्रेट अँड न्यूक्लियोफाइल बोथ आर इन्व्हॉल्व्ड. दोन्ही असतात, सबस्ट्रेट अँड न्यूक्लियोफाइल बोथ इन्व्हॉल्व होतात, बोथ आर इन्व्हॉल्व्ड. कशामध्ये? इन द स्लो स्टेप मध्ये. In slow state, the substrate and nucleophile both are involved, and you know that न्यूक्लियोफाइलच्या कॉन्सन्ट्रेशनवर सुद्धा अवलंबून असतो आणि सबस्ट्रेटच्या पण कॉन्सन्ट्रेशनवर अवलंबून असतो, दोघांच्या पण. तर सॉल्व्हेशन न्यूक्लियोफाइलला काय करू शकतो? स्टॅबिलाइज करू शकतो. द सॉल्व्हेशन, आपला पॉइंट चालू आहे हा सॉल्व्हेशन. तर सॉल्व्हेशन या दोघांपैकी सबस्ट्रेट आणि दुसरा कोण असतो? न्यूक्लियोफाइल. सॉल्व्हंट न्यूक्लियोफाइलला काय करू शकतो? सॉल्व्हेशन स्टॅबिलाइज करू शकतो. सॉल्व्हंट स्टॅबिलाइजेस द, कोणाला स्टॅबिलाइज करतो? न्यूक्लियोफाइलला. आता पहा, सॉल्व्हंटने न्यूक्लियोफाइलला स्टॅबिलाइज केला, सॉल्व्हेशन स्टॅबिलाइजेस द न्यूक्लियोफाइल, म्हणजे तो न्यूक्लियोफाइलला डिॲक्टिवेट करून टाकतो. न्यूक्लियोफाइल देअरफॉर इट डिॲक्टिवेट द न्यूक्लियोफाइल, त्यामुळे तो न्यूक्लियोफाइलला डिॲक्टिवेट करून टाकतो. किती इंटरेस्टिंग पॉइंट आहे. त्यामुळे तो न्यूक्लियोफाइलला जर डिॲक्टिवेट करून टाकला, न्यूक्लियोफाइल अटॅकच करू शकत नाही. इथे जसं न्यूक्लियोफाइल फास्ट अटॅक करतो, तुम्हाला माहिती आहे SN1 मध्ये न्यूक्लियोफाइल कसा अटॅक करतो? फास्ट अटॅक करतो. अटॅक करत नाही म्हणजे मेकॅनिझम का ते रिटार्ड होते, मेकॅनिझम का थांबते. इट डिॲक्टिवेट द न्यूक्लियोफाइल, न्यूक्लियोफाइल डिॲक्टिवेट होऊन जातो. Therefore SN2 reactions are not proceed in polar protic solvent. polar protic solvent मध्ये प्रोसीड होत नाही, तर इट प्रोसीड्स, तर ती कशामध्ये प्रोसीड होते? इट प्रोसीड इन कमी पोलार असलेल्या, प्रोसीड्स इन लो पोलार सॉल्व्हंट. लो पोलार जरी असलं तरी चालतं किंवा नॉन पोलार असलं तरी चालतं. लो पोलार अँड अप्रोटिक सॉल्व्हंट. लो पोलार आणि कोणता सॉल्व्हंट असायला पाहिजे? अप्रोटिक सॉल्व्हंट. म्हणजे ज्या सॉल्व्हंटमध्ये जो सॉल्व्हंट प्रोटॉन देणार नाही, जो सॉल्व्हंट काय देणार नाही? प्रोटॉन देणार नाही, अशा अप्रोटिक सॉल्व्हंटमध्ये, अप्रोटिक त्यालाच काय म्हणूया? अप्रोटिक. प्रोसीड्स इन लो पोलार, ज्याची पोलॅरिटी कशी असेल? लो पोलार, कमी पोलार असलेल्या सॉल्व्हंटमध्ये SN2 रिएक्शन प्रोसीड होते. इट प्रोसीड इन लो पोलार अप्रोटिक सॉल्व्हंट. कसा सॉल्व्हंट असायला पाहिजे? इट इज अप्रोटिक सॉल्व्हंट, म्हणजे जो प्रोटॉन देणार नाही अशा सॉल्व्हंटमध्ये SN2 रिएक्शन प्रोसीड होते. सो दिस इज द सॉल्व्हंट पोलॅरिटीचा काय आहे? खूप मोठा परिणाम होतो. सॉल्व्हंटच्या पोलॅरिटीवर सुद्धा काय असते? रिॲक्शनची रिॲक्टिव्हिटी और रिॲक्शनची स्पीड अवलंबून असते सॉल्व्हंटच्या पोलॅरिटी. SN1 रिॲक्शन पोलार प्रोटिकमध्ये होतात, पण SN2 रिॲक्शन अप्रोटिक सॉल्व्हंटमध्ये होतात. अप्रोटिक म्हणजे जो हायड्रोजन बॉन्डिंग करणार नाही, हायड्रोजन बॉन्डिंग करतो किंवा प्रोटॉन देतो. प्रोटिक असे सॉल्व्हंट आहेत किंवा पोलार सॉल्व्हंट असतात, ज्याला आल्सो कॉल्ड एज व्हॉट? पोलार सॉल्व्हंट्स.
So this point is about what? Solvent polarity. It is called as the solvent polarity of SN1 and SN2. Both we have seen. First of all, we have seen SN1. This is the SN2. So both in the both case SN1 and SN2, how it takes place. This is the complete factor affecting on the SN1 and SN2 mechanism. Okay.